नमस्कार. काव्ययोग काव्यसंस्था पुणे आयोजित महाराष्ट्राचा लाडका कवी व्हिडिओ काव्य वाचन स्पर्धा 2026 पर्व दुसरे या स्पर्धेमध्ये सहभाग होण्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे. माझं नाव आहे अनिल घोटकर आणि पुण्यावरून मी हा व्हिडिओ करत आहे. माझ्या रचनेचे शीर्षक आहे जीवन जगण्याची कला. जीवन जगण्याची कला. आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेचे संस्थापक पूजनीय श्री श्री गुरुदेव रविशंकर यांचा 13 मे 2026 रोजी 70वा वाढदिवस झाला. त्यानिमित्ताने त्यांच्या कार्याला दंडवत म्हणून मी माझ्यातर्फे ही छोटीशी काव्यांजली अर्पण करण्याचा प्रयत्न करत आहे. रचनेचे शीर्षक आहे जीवन जगण्याची कला. जीवन जगण्याची कला. नमन माझे गुरुदेव श्री श्री रविशंकरास. नमन माझे गुरुदेव श्री श्री रविशंकरास. समस्त जग हसरे करावे हाच एक ध्यास. समस्त जग हासरे करावे हाच एक ध्यास. सकला शिकविली जादुई सुदर्शन क्रिया. सकला शिकविली जादुई सुदर्शन क्रिया. अवघ्याची तणावमुक्ती होई लिलया. अवघ्यांची तणावमुक्ती होई लिलया. निवडुनी 12 योगासना. निवडुनी 12 योगासना. बनविली दिव्य पद्मसाधना. बनविली दिव्य पद्मसाधना. शारीरिक व्याधी निवारण्याकारण. शारीरिक व्याधी निवारण्याकारण दिली नियमित योगाची शिकवण. दिली नियमित योगाची शिकवण. गुरुदेवाने निर्मिले असंख्य मार्गदर्शक ध्यान. गुरुदेवाने निर्मिले असंख्य मार्गदर्शक ध्यान. केवळ श्रवणभक्तीने मिळे आत्मिक समाधान. केवळ श्रवणभक्तीने मिळे आत्मिक समाधान. व्यक्ती तितक्या प्रकृती ठेवणी ध्यान. व्यक्ती तितक्या प्रकृती ठेवणी ध्यान. सकलांसाठी कोर्स केले निर्माण. सकलांसाठी कोर्स केले निर्माण. अट्टल गुन्हेगार व उग्र नक्षली किती. अट्टल गुन्हेगार व नक्षली किती. समुपदेशाने शांतीची वाट धरती. समुपदेशाने शांतीची वाट धरती. बघुनी देशभरातील नद्यांची दुर्दशा. बघुनी देशभरातील नद्यांची दुर्दशा. नदी पुनर्जीवनाचा केला श्री गणेशा. नदी पुनर्जीवन कार्याचा केला श्री गणेशा. जनसेवेसाठी निर्मिले केंद्र दशसहस्त्र. जनसेवेसाठी निर्मिले केंद्र दशसहस्त्र. लाखाहून अधिक सेवाभावी शिक्षकांचे मिळाले अस्त्र. लाखाहून अधिक सेवाभावी शिक्षकांचे मिळाले अस्त्र. वसुधैव कुटुंबाचे घेतले व्रत. वसुधैव कुटुंबाचे घेतले व्रत. शेकडो देशी केंद्र झाले कार्यरत. शेकडो देशी केंद्र झाले कार्यरत. विश्वशांती व मानव कल्याण साधण्याला. विश्वशांती व मानव कल्याण साधनाला शिकविली जगताला जीवन जगण्याची कला. शिकविली जगताला जीवन जगण्याची कला. जय गुरुदेव.